मित्रांनो, आपण आता उभी मांडीने कसे गुणाकार करतात ते समजून घेतो. आता आपण त्या सोप्या पद्धतीचे गुणाकार समजवले. आता आपण हच्चाचे गुणाकार कसे करायचे, हच्चा कसा द्यायचा ते समजून घेऊया. नीट लक्ष द्या आता सगळ्यांनी. तर आपण घेऊया 15 गुणिला 2 घेऊया. आता हच्चा कसा द्यायचा तर नीट लक्ष द्या. आधी काय सांगितलंय तुम्हाला, एककाचा गुणाकार करायचा म्हणजे दोनाचा पालापुढेपर्यंत बनायचा. आता पर्यंत चला बना बना बेक दुसरे उदाहरण घेऊया. 24 गुणिला 3 आधी कोणाचा गुणाकार करायचा, एककाचा. म्हणजे 3 चा पाढा आधी 4 पर्यंत म्हणायचा. चला बोला 3 × 7 = 3 × 9 = 12. 12 मधून काय करायचं आता मी तुम्हाला इथं समजवलं म्हणून मी त्याला बाजूला लिहितो. आणि 12 मधून मागचा 2 ज्यांचा गुणाकार केला त्यांच्या खाली आणि पुढचा एखादा इथून फोडायचा आणि कुठे द्यायचा, हच्चाच्या डोक्यावर, हच्चाला म्हणजे दशकाच्या डोक्यावर. झालं हे 12 ची फोड आपण कशी केली, मागचा 2 या ठिकाणी आला आणि पुढचा 1 पुढच्या दशकाच्या डोक्यावर हच्चाला दिला. आता 3 चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा, 2 पर्यंत. 3 × 2 = 6 = 7. व्हेरी गुड, लक्षात आलं ना हच्चा कसा द्यायचा. व्हेरी गुड. त्यानंतर आता आपण पुढचं बघूया. 23 × 7 घेऊया. आता 23 × 7 = 7. तर बघा त्याच पद्धतीने करायचंय. कोणत्या, आधी एककाचा गुणाकार करायचा, 7 चा पाढा आधी 3 पडतो. चला म्हणा बरं, 7 × 7 = 14 = 21 मधून मागचा 1 खाली ज्यांचा गुणाकार केला त्यांच्या खाली आणि पुढचा 2 त्याच्या पुढच्या म्हणजे दशकाच्या डोक्यावर हच्चाला दिला. बरोबर आहे ना, कसं केलं मी, लक्षात आलं का तुमच्या. मग आता 7 चा पाढा कुठपर्यंत म्हणायचा, 7 × 2 = 14 16 मधून काय करायचं. आता मग इथं तो षटकाच्या घरात गेला म्हणून या ठिकाणी 6 या ठिकाणी आणि पुढचा 1. आता पुढे संख्या नसल्यामुळे हा 1 पुढच्याच्या घरात म्हणजे षटकाच्या ठिकाणी लिहिला, म्हणजे त्याचं उत्तर आलं 161. आता हे कसं लिहिलं तुमच्या लक्षात आलं ना, तुम्हाला समजलं का. नाही समजलं असेल तर पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघून समजावून घ्या आणि बरोबर उत्तर सोडवा. गणित चांगल्या पद्धतीने करा.